एलबी स्कूलच्या ऑनलाइन क्लास मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहा आपण येत असले की आम्ही असेही बोलतोय हा घटक पाहत आहोत, कारण आपण या घटकाचे वाचन केले होते. पहा या घटकामध्ये मुलांना बाई त्यांना शाळेत येतानाचा रस्त्याने कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्ही पाहिलेल्या आहेत ह्या सर्व गोष्टींचा काय काय सांगतात की तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहा असं त्यांच्या बाई सांगतात. मग त्यामध्ये पहा दोन मुलं आपलं आपल्या मनातील विचार त्यांना रस्त्यामध्ये जे काही काही दिसलेलं आहे ते लिहून दाखवतात बाईंना. पहा तर सुरुवातीला रशीद नावाचा मुलगा लिहितो, तर तो मुलगा काय लिहितो पहा. आता दत्तरनी गरडा घेऊन आम्ही वाटेने चाललो होतो, वाटेत माळाची उंचच्या उंच झाडं होती, वाटेतला सांगतो ओलांडून आम्ही पलीकडे आलो. इतक्यात पाऊस गळू लागला, वाटेतल्या बोटणीत काही गोवारी बसले होते. पुढे आलो तर एक एसटी फासाना आली आणि वाकडा कर पुढे गेली घर. एवढ्यात माकडाचं एक केलट उड्या मारत गेलं, एवढ्यात माकडाचं एक केलट उड्या मारत गेलं. रस्त्यावरच्या कुत्र्यानं त्याची पाकड धरली, कुत्र्यानंही जोरात झुंकायलं. आम्ही पळतच इकडे आलो. पहा या उतारामध्ये रशीद नावाच्या मुलानं हे सर्व त्याच्या मनामध्ये म्हणजे त्यानं जे जे काही पाहिलं होतं रस्त्यानं ते लिहिलेलं आहे. पहा पहिल्या वळीमध्ये पहा हातात दप्तरनी करडा. आता करडा या शब्दाचा अर्थ काय आहे? करडा म्हणजे डब्बा. डब्बा शाळेमध्ये मुलं नेतात की नाही तिथून तो डब्बा या शब्दासाठी करडा हा शब्द वापरलेला आहे त्या मुलानं. पहा आम्ही वाटेनं चाललो होतो. वाट म्हणजे काय? रस्ता. रस्त्यावरती शाळेत जात होतो. वाटे माडाची उंचच्या उंच झाडं होती. आता माडाची उंच झाडं म्हणजे काय? नारळ. नारळाच्या झाडाचा दुसरा शब्द कोणता आहे? माळ. वाटेतला सांगतो वलांडून आम्ही पलीकडे गेलो. आता सांगतो म्हणजे पूल. रस्त्यावर जात असताना त्या मुलांना रस्त्यामध्ये काय लागलाय? पूल लागला. तो पूल ओलांडून ते पलीकडे गेले. पहा इतक्यात पाऊस गळू लागला, वाटेतल्या बोटणीत काही गोवारी बसले होते. आता रस्त्याला जात असताना काय सुरू झालं? अचानक पाऊस सुरू झाला. आता वाटेतल्या बोटणीत काही गोवारी. गोवारी म्हणजे काय? गोवारी म्हणजे प्राण्यांना चरायला नेणारे लोक, जे शेतामध्ये प्राणी चरायला जे नेत असतात का त्यांना गोवारी म्हणतात. पहा त्यानंतर पुढे आलो तर एक एसटी फासाना आली. तर त्यानंतर लगेच रस्त्यावर जात असताना त्यांना समोर काय आली? एसटी आली. फासाना आली, फासाना म्हणजे जोरात वेगाने आली. आणि वाकडा तर पुढे गेली, वाकडा तर म्हणजे वळून समोर आली आणि नंतर वळून समोर निघून गेली. पहा एवढ्यात माकडाचं केलट उड्या मारत गेलं. माकडाचं केलट, केलट म्हणजेच माकडाचं पिल्लू. उड्या मारत गेलं. रस्त्यावरच्या कुत्र्यानं त्याची पाकड धरली. आता पाकड धरली या शब्दाचा अर्थ काय? ते कुत्र त्या माकडाच्या पिल्ल्याच्या मागे लागलं. पाकड धरली म्हणजे मागे लागलं. कुत्र्यालाही जोरात झुंकायलं, आम्ही पळतच इकडे आलो. म्हणजे त्या कुत्र्याच्या झुंकण्याला घाबरून ते काय झाले? पळत समोर आले. पहा हे झालं रशीद नावाच्या मुलानं हे लिहिलेलं आहे. पहा त्याच्यानंतर पहा रशीदचं वाचन संपलं. लगेच पारो उत्साहानं म्हणाले, बाई आम्ही सोबतच आलो, पण मी वेगळं लिहिलंय, मी वाचू. अगं वाच की असं बाईंनी म्हणताच पारो वाचू लागली. पहा पारो नावाच्या मुलीने काय लिहिलं आहे? हातात दप्तर आणि डब्बा घेऊन आम्ही वाटेनं चाललो होतो. पहा मुलानं लिहिलं होतं, आता वाटेनं, आता त्यानं काय लिहिलं होतं अगोदर? करडा लिहिलं होतं. डब्ब्या शब्दासाठी रशीद नावाच्या मुलानं करडा लिहिलं आहे आणि पारोनं काय लिहिलंय? डब्बा लिहिलंय. आम्ही वाटेनं चाललो होतो. वाटे नारळाची उंचच्या उंच झाडं होती. पहा अगोदरच्या उतारामध्ये आपण पाहिलं की माळाची झाडं होती असं होतं आणि या उतारामध्ये आहे नारळाची, म्हणजेच दोघांच्या लिहिण्यामध्ये दोन शब्दामध्ये फरक आहे. पहा वाटेतला तात्पुरता पूल. आता अगोदरच्या उतारामध्ये काय पाहिलं होतं? आपण सांगतो शब्द पाहिला होता आणि या मुलीने काय लिहिलं आहे? पूल लिहिलेला आहे. नंतर पहा पलीकडे आलो, इतक्यात पाऊस पडू लागला. पाऊस सुरू झाला रस्त्यावर जात असताना. नंतर काय झालं? पहा वाटे पाण्याजवळ मिसाळ्याच्या जागेत काही गुराखी बसले होते. आता गुराखी म्हणजे कोण? जनावरांना प्राण्यांना चारायला नेणारे व्यक्ती. गुराखी बसले होते. आता पहा या उतारामध्ये गुराखी शब्द आलेला आहे आणि त्याच्या अगोदरच्या शब्दामध्ये उतारामध्ये गोवारी हा शब्द आलेला आहे. म्हणजे दोन्ही शब्दांचा अर्थ काय होतो? जनावरांना चरायला नेणारे व्यक्ती. पहा मग पुढे आलो तर एक एसटी वेगानं आली आणि वळणावरून पुढे गेली. पहा एसटी वेगानं आली, वेगानं याच्या अगोदरच्या उतारे फासानं होतं आणि या उतारामध्ये वेगानं आली. वेगानं म्हणजे जोरात आली आणि वळणावरून पुढे गेली. भर भर हा एसटीचा आवाज आहे. पहा इतक्यात माकडाचं एक पिल्लू उड्या मारत गेलं. आता अगोदरच्या उतारामध्ये माकडाचं केलट हा शब्द होता आणि या उतारामध्ये काय आहे? माकडाचं पिल्लू. पहा माकडाच्या पिल्ल्याला केलट हा शब्द होता याच्या अगोदरच्या म्हणजे रशीदच्या उतारामध्ये. उड्या मारत गेलं आणि रस्त्यावरचं वरच्या कुत्र्यानं त्याचा पाठलाग सुरू केला. कुत्र फारच जोर जोरात झुंकायला लागलं. आम्ही पळतो तिकडे आलो. पहा
कुत्र काय केलं, कुत्र त्या माकडाच्या पाठलाग केला म्हणजे त्या माकडाच्या पिल्ल्याच्या पाठीमागं लागलं आणि ते भुंकायला सुरुवात केल्यामुळे काय झालं आम्ही घाबरून आलो. पहा हे जे दोन उतारे आहेत त्या दोन उतार्यांमध्ये रशीद आणि पारू या दोघांनी आपल्या आपलं मनोगत केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पहा त्यांना जे जे काही वाटलं म्हणजे त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये लिहिलेलं आहे. दोघांच्या भाषेमध्ये काही शब्दांमध्ये फरक आहे, तो फरक काय करायचा तुम्हाला शोधायचा आहे आणि आपल्या नोटबुकमध्ये लिहायचं आहे.